नमस्कार. दमा किंवा ॲलर्जीचा खोकला असं जे आपण म्हणतो आहे, त्याच्यासाठी कणकसव, श्वासकुठार रस, सीतोपलादी चूर्ण आणि द्राक्षासव हे वैद्याच्या सल्ल्याने घ्यावं. याचा निश्चित फायदा मिळेल. कणकसवचं प्रमाण जे आहे ते 2-2 चमचे 2 वेळा आहे. श्वासकुठार रस 1-1 गोळी 2 वेळा आहे. सीतोपलादी चूर्ण 2-2 चमचे कोमट पाण्याबरोबर आणि द्राक्षासवसुद्धा 2-2 चमचे 2 वेळा घेऊन पहा. अनुभव चांगला येईल. दुसरा प्रयोग आहे याला श्वासकल्प आणि श्वासोलफोर्ट. हे श्वासकल्प आहे जे 5 मिली 2-3 वेळा घ्यायचं आहे आणि श्वासोलफोर्ट नावाची गोळी रोज रात्री 1-1 घ्यायची. याच्याने सुद्धा दमा व ॲलर्जीचा खोकला कमी होऊ शकतो असा अनुभव आहे. करून पहा.